सो द तीन डेफिनेशन आपण आतापर्यंत बघितल्या. पहिली होती फंजिसाइड्स. द फंजिसाइड इज द वर्ड ओरिजिनेटेड फ्रॉम द टू लॅटिन वर्ड्स. फर्स्ट वर्ड इज द फंगस and the second one is the kaido. Kaido means to kill. Now the second the definition of fungicide is the chemical substances which kill the fungi called as the fungicides. Fungistat they are only arrest the growth of the fungi temporarily. बघा ते फक्त काही कालावधीसाठी फंगसची ग्रोथ थांबवतात temporarily, called as a fungistat, and the phenomenon is called as a arresting the growth of the fungi temporarily, called as the phenomenon is called as a fungistatis. Okay, and next definition is that antisporulent. Anti means killing. Okay, but काय किल करता येतं? स्पोर काय होतंय? स्पोरला इनहिबिट करण्याचं काम करतंय. सो द केमिकल्स which inhibit the spore production in fungi called as the antisporulent. तीन डेफिनेशन आपण बघितल्या. फंजिसाइड हा वर्ड हा कशातून आलेला आहे तेही लक्षात ठेवणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे. फंजिसाइड वर्ड इज ओरिजिनेटेड फ्रॉम द टू लॅटिन वर्ड्स. ओके, फंगस अँड कायडो. नेक्स्ट बघा, now the most important one is here the classification of fungicide. बघा क्लासिफिकेशन ऑफ फंजिसाइड हा महत्त्वाचा चॅप्टर आहे आणि याच्यामध्ये जर याच्यातून प्रश्न येऊ शकतात. सो द क्लासिफिकेशन ऑफ फंजिसाइड अकॉर्डिंग टू द बघा तीन याच्यामध्ये क्लासिफिकेशन झालेले फंजिसाइडचं ऑन द बेसिस ऑफ मोड ऑफ ऍक्शन. बघा क्लासिफिकेशन ऑफ द फंजिसाइड और द फंजिसाइड्स आर ब्रॉडली ग्रुप्ड बेस्ड ऑन देअर मोड ऑफ ऍक्शन. मोड ऑफ ऍक्शन नुसार त्याचं क्लासिफिकेशन झालंय. त्यानंतर क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ जनरल पर्पज यूज. शेतकरी कशा पद्धतीने ते वापरतात, आपण कशा पद्धतीने फंजिसाइड वापरतो त्याच्यानुसार त्याचं क्लासिफिकेशन झालंय. आणि तिसरं आहे ऑन द बेसिस ऑफ केमिकल कंपोजिशन. सो द फंजिसाइड कॅन बी ग्रुप इनटू द थ्री कॅटेगरीज. फर्स्ट वन ऑन द बेसिस ऑफ मोड ऑफ ऍक्शन, ऑन द बेसिस ऑफ जनरल पर्पज यूज. ओके, and general purpose use, that is the methods of applications, and the third one is that on the basis of the chemical composition fungicides can be classified. Okay, so fungicides classification आपण आता बघतोय. So fungicides बघा, in that first classification is based on the action. बघा based on the action मध्ये बघा पहिलं आहे based on the mode of action मध्ये बघा पहिलं आहे तर this one is protectant fungicides. First one is that protectant fungicides. The protectant fungicides name suggests that, आपल्याला नेम सजेस्ट करतं प्रोटेक्टंट म्हणजे काय, हे प्रोटेक्शन करण्याचं काम करतं. प्लांटला फ्रूटला प्रोटेक्शन करण्याचं काम करतं. सो द प्रोटेक्टंट फंजिसाइड्स आर प्रोफायलेटिक इन देअर बिहेवियर. सो फंजिसाइड्स which is effective only if applied to the fungal infection. इन्फेक्शन होण्याच्या अगोदर, फंगलचं इन्फेक्शन होण्याच्या अगोदर, फंगसला इन्फेक्शन होण्याच्या अगोदर फंगस जेव्हा अटॅच होतो त्याला खूप सारे स्टेजेस मधून जावं लागतं. मग तो एस्टॅब्लिश होतो आणि एस्टॅब्लिश झाल्यानंतर इन्फेक्शन होतंय. त्याच्या अगोदर जर आपण फंजिसाइड अप्लाय करत असो तर त्याला म्हणायचं प्रोटेक्टंट फंजिसाइड. फंजिसाइड्स that can which is effective कधी इफेक्टिव्ह ते only applied before the fungal infection, prior to fungal infection. फंगल इन्फेक्शन होण्याच्या अगोदर आपण फंजिसाइड वापरलं तर फंगिसाइडला काय म्हणायचं, प्रोटेक्टंट फंजिसाइड. एक्झाम्पल आहे फंजिसाइड्स ऑफ द प्रोटेक्टंट फंजिसाइड्स आर द झिनेप फंजिसाइड्स आर द प्रोटेक्टंट, सल्फर फंजिसाइड्स आर द प्रोटेक्टंट फंजिसाइड्स. Okay, so next one is that therapeutic. What is meant by therapeutic? Fungicides which is capable of eradicating a fungus after it has caused the infection. जेव्हा इन्फेक्शन होणार आहे बघा, आधीचं काय होतं, इन्फेक्शन होण्याच्या अगोदर आपण त्याला अप्लाय केलेलं असावं ते तरच ते इफेक्टिव्ह असतं. आता इन्फेक्शन झाल्यानंतर इरॅडिकेटिंग द फंगस after it caused the infection and thereby curing the plant as called as a chemotherapeutic. बघा एक्झाम्पल आहे कार्बोक्सिन, ऑक्झिकार्बोक्सिन, अँटीबायोटिक्स लाईक एरिफंजिन्स. बघा एस्टॅब्लिश झाल्यानंतर फंगस इन्फेक्शन झाल्यानंतर त्याला तो क्युअर करू शकतो, त्याला आपण म्हणतो केमोथेरॉपिटंट. The chemotherapeutants are the therapeutic fungicides. Okay, therapeutic fungicides examples are the arifungins, antibiotic, also the oxycarboxyn and carboxyn. बघा इथं महत्त्वाचं आहे, एक्झाम्पल्स आले कार्बोक्सिन आणि ऑक्झिकार्बोक्सिन. सो द कार्बोक्सिन फंजिसाइड्स बघा, कार्बोक्सिन फंजिसाइड्स आर ट्रेड नेम त्याचं काय आहे, विटावॅक्स आहे. विटावॅक्स ट्रेड नेम, व्यापारी नाव त्याचं जर आपण बघितलं तर विटावॅक्स. and the carboxyn is most effective against the smut fungi. Smut fungi च्या against carboxyn most effective आहे. असाही प्रश्न विचारला जातो, among the following which is the most effective against the smut fungi. ओके, स्मट साठी सगळ्यात महत्त्वाचे
महत्वाचं फंजिसाइड कोणतं आहे? स्मट डिसीज मॅनेजमेंट साठी कार्बोक्सिन इज द फंजिसाइड इज द मोस्ट इफेक्टिव्ह, सोल्ड अ ट्रेड नेम ॲज द व्हिटॅवॅक्स. व्हिटॅवॅक्स नावाने ते व्यापार बाजारामध्ये आपल्याला भेटतं. ओके, सो नेक्स्ट वन बघा, नेक्स्ट होतं ऑक्झिकार्बोक्सिन. ऑक्झिकार्बोक्सिन आपण कार्बोक्सिनची ट्रीटमेंट केली, कार्बोक्सिनची ट्रीटमेंट केली आपण जवार बाजराला, तर आपण स्मट हा रोग होऊ शकत नाही किंवा तो रोग कमी होऊ शकतो. सो द कार्बोक्सिन इज यूज अगेन्स्ट द smut diseases, where the oxycarboxyn is used against the rust diseases. Oxycarboxyn is used against the rust diseases, and oxycarboxyn sold a trade name as a plant wax. Baga, plant wax. Plant wax means what? The plant wax means what? The fungicide oxycarboxyn, the chemical name of fungicide is oxycarboxyn, trade name of the fungicide is a plant wax, and it is a use for the management of the rust diseases. Okay, so the next one is that baga, usually the chemotherapy are the systemic in their action and affect the deep seated infection. Deep seated infection घालवण्यासाठी जे deep seated infection खूप जास्त इन्फेक्शन झालेले ते घालवण्यासाठी केमोथेरपी वापरले जातं. So the next one is that the third type on the basis of mode of action. The third type is that first type is the protectant, second one is the therapeutic, and the third one is that eradicant. बघा, eradicate करतो तो fungal infection prior to the fungal infection. So the eradicant are those which remove the pathogenic fungi from the infection code पासून इन्फेक्शन जिथं झालंय त्याच्यापासून पॅथोजेनिक फंजाला रिमूव्ह करण्याचं काम असे फंजिसाइड्स करतात. त्याला आपण म्हणतोय इरॅडिकेट करण्याचं काम करतो. इरॅडिकंट काय करतोय? इरॅडिकेट करण्याचं काम करतोय, काढून टाकण्याचं काम करतोय. सो दी इरॅडिकेट फंजिसाइड्स आर दोज फंजिसाइड्स which remove the pathogenic fungi from an infection coat. Infection coat means what? The area of the host area ha, where around associated the unit of the fungus, की जिथं फंगसचं इन्फेक्शन झालेलं आहे, युनिट आहे फंगसचं, which infection could be possibly occur, की ज्याच्यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं. सो द इन्फेक्शन कोट पासून पुढलं इन्फेक्शन होऊ शकतं. अशा इन्फेक्शन कोट पासून की जिथं फंगस आहे अशापासून तो इरॅडिकेट काढून टाकण्याचं काम करतो, रिमूव्ह करण्याचं काम करतो फंजिसाइड्स. त्याला म्हणायचे इरॅडिकंट फंजिसाइड्स आर द एक्झाम्पल्स ऑफ ऑर्गॅनिमर्क्युरियल फंजिसाइड. बघा, ऑर्गॅनोमर्क्युरियल फंजिसाइड. नाव द मर्क्युरियल फंजिसाइड्स, जे मर्क्युरियल फंजिसाइड्स आहे ते ऍग्रिकल्चरच्या यूज मधून बॅन झालेले आहे. सो ऑर्गॅनोमर्क्युरियल फंजिसाइड्स are the eradicant fungicides. Also the lime sulfur fungicides are eradicant fungicides. बघा, sulfur is the most commonly used against the sulfur जे fungicides आहे it most commonly used against the powdery mildew diseases. जे sulfur fungicides आहे आपण ते वापरतो powdery mildew disease management साठी. Sulfur is the most effective fungicide for the management of powdery mildew disease. Exception is that आहे बघा, याला काय एक्सेप्शन आहे? सल्फर इज द मोस्ट कॉमनली यूज अगेन्स्ट द पावडरी मिल्ड्यू डिसीजेस. जे सल्फरचे फंजिसाइड्स आहे ते कशासाठी वापरतात? The sulfur is used against the powdery mildew diseases, but exception is that कुठं वापरत नाही powdery mildew. It is cannot be used in the cucurbitaceous vegetables. powdery mildew जो आहे cucurbitचा powdery mildew, cucurbit मध्ये powdery mildew मध्ये सल्फर वापरत नाही. बरं, जिथं ग्रेपचा जो शेंडा आहे एकदम सक्युलेंट असतो, नवीन निघालेला शेंडा, तिथं जर पावडर मिल्ड्यू आला तर त्यावेळेस आपण सल्फर फंजिसाइड वापरत नाही. बिकॉज दी सल्फर इज अ फायटोटॉक्सिक. सल्फर काय आहे? फायटोटॉक्सिक टू द दॅट प्लांट. बघा, कंटिन्युअसली ग्रोविंग शेंडा असतो, कुकुरबिटचा शेंडा हा कंटिन्युअसली ग्रोविंग आहे. त्या शेंड्याला जर फायटोटॉक्सिसिटी झाली तर तो शेंडा तिथंच ब्रेक होईल आणि झाड आपलं वाढणार नाही. सो इट इज अ फायटोटॉक्सिक टू दॅट पर्टिक्युलर प्लांट, हेन्स कॅनॉट बी यूज अगेन्स्ट दी पावडर मिल्ड्यू ऑफ कुकुरबिटेशियस व्हेजिटेबल्स मध्ये पावडर मिल्ड्यू वापरत नाही. कोणत्या? कुकुरबिट्स मध्ये. ओके, वी कॅनॉट यूज इन द कुकुंबर, वी कॅनॉट यूज इन द बॉटल गार्ड, वी कॅनॉट यूज इन दिस मेलॉन्स. ओके, सो कुकुरबिटेशियस व्हेजिटेबल मध्ये फायटोटॉक्सिक असल्यामुळे तिथं वापरत नाही. मग तिथं काय वापरतात? तर तिथं आपण वापरतो डायनो कॅप. ओके, डायनो कॅप. मग तिथं पावडर मिल्ड्यू आल्यानंतर आपण डायनो कॅप वापरतो, दॅट इज कार्थेन. ओके, कार्थेन इज अ फंजिसाइड which is also used against the powdery mildew diseases. We are having a acaricicidal property too. So बघा, सल्फर जे फंजिसाइड आहे ते फंजिसाइड प्लस ऍकेरिसाइड आहे. फंजिसाइड प्लस ऍकेरिसाइड. What is mean by acaricide? The chemical substance which kill the mites. माइटला किल करतं. ऍकेरिसाइड्स म्हणजे काय? असं केमिकल्स की जे माइटला किल करतं त्यांना काय म्हणायचं आहे? ऍकेरिसाइड्स. The chemicals which kill the mites called as the acaricides. So here the organic mercurous, lime sulfur and dodines are the eradicant which remove the infection from the infection coat of the
दॅट पर्टिक्युलर होस्ट फ्रॉम द फंजाला काय करतं, काढून टाकण्याचं काम करतं. सो द केमिकल्स इरेडिकेट द डॉर्मंट ऑर द ऍक्टिव्ह पॅथोजन फ्रॉम द होस्ट. दे कॅन बी रिमेन इफेक्टिव्ह ऑन द इन देअर होस्ट फॉर सम टाइम. Okay, so this is the more on the basis of mode of action. The fungicides, the classification of fungicides on the basis of mode of action. The first one is the protectant fungicides. Example, the example Zynab, sulfur. Therapeutic fungicides. Therapeutic fungicides are the examples are the carboxyn, oxycarboxyn. Carboxyn fungicide used against the smut diseases. Oxycarboxyn fungicide, that is Plantrax, is used against the rust diseases. Okay. Also, eradicant fungicides which remove the pathogen from then infection cold. Example, lime sulfur, organic mercurous fungicides. Dodine are the eradicant fungicides. Now, the second type of the fungicides is that the second type आपण बघणार आहोत. Second type of fungicides. Next आहे बघा, second type of fungicides based on general purpose use. बघा, based on general purpose use शेतकरी कशा पद्धतीने वापरतो फंजिसाइड, त्याच्यावरून त्याचं क्लासिफिकेशन झालेलं आहे. त्याचा यूज कसा आहे, यूज काय आहे, त्याच्यानुसार त्याचा कुठे वापर केला जातो, त्यानुसार त्याचा टाइप पडलेला आहे. सो द बेस्ड ऑन द जनरल पर्पज यूज ऑन दॅट फर्स्ट वन इज दॅट सीड ट्रीटमेंट. बघा, प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर. प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर दॅन क्युअर. सीड ट्रीटमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे. बीज प्रक्रिया जर आपण केली नाही तर रोगांचा धोका वाढतो. 20 ते 30% लॉसेस होऊ शकतात. सो द ट्रीटमेंट साठी वापरणारे म्हणजे बुरशीनाशक असे की जे सीड ट्रीटमेंट साठी वापरले जातात त्यांना आपण म्हणतो सीड प्रोटेक्टंट फंजिसाइड. इन दॅट सीड प्रोटेक्टंट फंजिसाइड आर द कॅप्टन, थायरम, ऑर्गॅनिमर्क्युलर फंजिसाइड्स, कार्बनडेन्झिम, कार्बोक्सिन आर सीड प्रोटेक्टंट फंजिसाइड. सीडला प्रोटेक्ट करणारे फंजिसाइड आहे. बघा, वी कॅन यूज दिस 2.5 ग्रॅम पर केजी ऑफ सीड. एका किलोला आपण काय वापरतो, 2.5 ग्रॅम पर केजी ऑफ सीड. वी कॅन यूज द कार्बनडेन्झिम 2.5 ग्रॅम पर केजी ऑफ सीड. बघा, सीड ट्रीटमेंटचे फंजिसाइड आहे. आताच्या कालावधीमध्ये कॉम्बी फंजिसाइड्स आलेले आहेत. कॉम्बी म्हणजे दोन फंजिसाइड एकत्र, कार्बनडेन्झिम अधिक मॅन्कोजेब, अशा पद्धतीचे जे फंजिसाइड आहेत ते आपण सीड ट्रीटमेंट साठी वापरतो. सो सीड प्रोटेक्टंट फंजिसाइड्स आर द कॅप्टन, थायरम, ऑर्गॅनिमर्क्युलर फंजिसाइड्स. Okay, in that carbendenzim, that is the carbendenzim's trade name 22. बघा, 22 trade name आहे त्याचं. कार्बोक्सिन which is used against the smut diseases. smut disease साठी आपण कार्बोक्सिन वापरतो. The trade name is Vitavax ची ट्रीटमेंट आपण करतो फॉर द मॅनेजमेंट ऑफ द स्मट डिसीजेस. So Thyram captain is the used for the seed treatment. So the seed protectant fungicide. Second one is the soil fungicide. जमिनीमधून वापरणारे फंजिसाइड की जमिनीमधून वापरायचे. जमिनीमध्ये ड्रेंचिंग केल्यानंतर काय होतं, इफेक्टिव्हली जमिनीतल्या ज्या बुरशी आहेत जमिनीतल्या बुरशी कोणत्या आहेत तर सॉइल बॉर्न पॅथोजन सच एज रायझोक्टोनिया असेल. त्यानंतर महत्वाचं मर रोग करणारा जो आहे फ्युजेरियम असेल, फ्युजेरियम. त्यानंतर ceratocystis. Also, there may be the microfomina fasciolina, the microfomina. Also, there may be the sclerotium. The sclerotium is there. The pythium is there. Pythium is there. Phytophthora is there. Phytophthora which causing the gummosis of citrus. Gummosis होतो disease citrusचा. Phytophthora citrophthora causing gummosis of citrus. Pythium afenidermatum which causing the damping of diseases in vegetables. Also Sclerotium roloffsi which causing the wet root rot diseases in the cereals. Microfomina fasciolina which causing the dry root rot diseases. So Rhizoctonia damping of diseases. Rhizoctonia is there. Fusarium there. Mur rog हा जो होतो wilt rog. Fungicides they can be used for the management of the soil borne diseases, soil borne pathogen. That fungicides can be applied in the soil. We can call it as a soil fungicides. Pre plant आणि post plant झाड लावण्याच्या अगोदर असे वापरले जातात आणि झाड नंतर लावण्याच्या अगोदर पण काही वापरतात. सो बॉर्डॅक्स मिक्सचर इज देअर. कॉपर ऑक्झिक्लोराइड, क्लोरोपिक्रिन, फॉर्मल्डिहाइड, व्यापन are the pre-plant soil fungicide. This one is the post-plant soil fungicides. Bordeaux mixture, copper oxychlorides, growing plant for the Captain, PCNB, Thyram are used for the soil fungicides. In soil मधून आपण वापरतो. Foliage and blossom protectant fungicide. जेव्हा फुलं लागलेले आहेत, फुलेज आहे, ब्लोझम आहे, त्यावेळेस ब्लोझम स्टेजला वापरले जातात. अशा अवस्थेमध्ये आपण वापरतो कॅप्टन, फर्बम, झायनम, प्रोटेक्टर, मॅन्कोजेब, chlorothalonil. These fungicides can be used in the blossom stage of the crop, so called as a blossom and blossom protectant fungicide. Foliage and blossom protectant fungicides. Next one is that fruit protectant fungicide. Next आहे बघा fruit protectant fungicides. In that fruitला प्रोटेक्ट करण्यासाठी असे फंजिसाइड वापरले जाते, म्हणजे फ्रूटच्या अवस्थेमध्ये वापरली जातात त्या फंजिसाइडला आपण म्हणतो फ्रूट प्रोटेक्टंट फंजिसाइड. सो द कॅप्टन,
Next, Captain is the fruit protectant fungicide. Manab is fruit protectant fungicide. Carbendazim, Bavistin, fruit protectant fungicide. Mancozeb, Diathenium 45. So the M45 आपण ज्याला म्हणतो M45, Diathenium 45. This can be used as a fruit protectant fungicide. So इरॅडिकंट आपल्याला माहिती आहे, इरॅडिकेट करतं ते. सो ऑर्गॅनिमर्क्युलस, लाईम सल्फर आर द इरॅडिकंट. त्यानंतर ट्रू वुंड ट्रेसर्स, झाडांना जखमा झाल्यानंतर आपण कोणतं फंजिसाइड वापरतो, तर बोर्डॅक्स मिक्सचर, बोर्डॅक्स पेस्ट, चौबतिया पेस्ट कॅन बी यूज फॉर द मॅनेजमेंट ऑफ दिस दी वुंड. दॅट मीन्स द ट्री वुंड रेसर, ट्रीला जखमा झाल्यानंतर आपण ते वापरतो. सो दी बोर्डॅक्स पेस्ट, चौबतिया पेस्ट आर ट्री वुंड रेसर्स and the antibiotics they can be used. So according to on the basis of the general purpose uses, fungicides can be classified into the seed protectant fungicides, soil fungicides, pre-plant soil fungicides, post-plant blossom and soil blossom protectant fungicides, foliage protectant fungicides, fruit protectant fungicides, also the eradicant fungicides can be used. Okay, so the third and very most important topic बघा, तिसरा महत्वाचा क्लासिफिकेशन मध्ये तिसरा महत्वाचा याच्यामध्ये आहे, तर on the basis of mode of action, on the basis of the chemical composition, copper based fungicides, sulfur fungicides, mercury fungicides, heterocyclic nitrogenous compound fungicides, benzene compound, organometallic fungicides, systemic fungicides, benzimidazoles. These are the fungicides which can be having some chemical compositions. They having maybe the systemic action, non-systemic actions. They are organic fungicides. They are organic fungicides. So based on chemical composition, the fungicide can be classified into the copper fungicide, sulfur fungicide, mercury fungicide, heterocyclic nitrogenous compound, benzene fungicides. ओके, त्याच्यामध्ये आपण महत्वाचा चार्ट बघणार आहोत. इथं चार्ट जर आपण इथे क्लिअर झाला आपला हा चार्ट, तर आपल्या याच्यामध्ये जर प्रश्न आला तर याच्यातूनच कव्हर होणार आहे, दुसऱ्या याच्यातून काही येणार नाही. ओके, सो बघा टिल्ट बघा, टिल्ट they having the tilt is a trade name of the propiconazole, which can be a recommended dose. बघा, tilt चा recommended dose आहे 0.05 to 0.1%. that is we can use half ml to 1 ml of water per liter of water, half ml per liter of water. Folicure 0.05 to 0.01%, that is 1000 ppm solution मध्ये आपण हे वापरतो. that is 1 ml per liter of water, 15 ml for 15 liter of water. okay, Contaf, hexaconazole, these are the triazole group of fungicides. हे कोणते फंजिसाइड हे ट्रायझोल ग्रुपचे फंजिसाइड्स आपल्याला त्याच्यामध्ये बघायचे. बघा, ट्रायझोल ग्रुप ऑफ फंजिसाइड्स बघायचे, तर Bavistin, carbendazim, sulfur fungicide is the most effective against the sulfur fungicides are the most effective against the powdery mildew diseases. Bavistin fungicide is commonly used fungicide. बघा, carbendazim आपण वापरतो M45 0.5% मध्ये, 0.1% मध्ये आपण काय वापरतोय, carbendazim can be used. recommended dose बघा, recommended dose of the carbendazim is 0.1%, एक ग्रॅम आपण वापरतो. त्यानंतर सल्फेक्स 0.15 to 0.2% मध्ये आपण काय वापरतो, सल्फर, फॉर द इफेक्टिव्हली मॅनेजमेंट ऑफ द पावडर मिल्ड्यू डिसीजेस. DM45, Diathenium 45, Endophilium 45, that is Mancozeb. It is called as a king of fungicide. It is called as a king of fungicide. बघा, एंडोफिल M45, Endophilium 45 किंवा Diathenium 45. It can be the fungicide is a Mancozeb. काय फंगिसाइड आहे, Mancozeb आहे, आणि याला फंगिसाइडचा राजा म्हटलं जातं, किंग ऑफ फंगिसाइड्स. दे कंटेन दी मॅनेब, याच्यामध्ये बघा मॅंगनीज आणि झिंक दोन्ही पण असतं. बघा, फंगिसाइड जे आहे मॅंकोजेब, त्याच्यामध्ये फंगिसाइड ऍक्शनच्या व्यतिरिक्त पण दोन सूक्ष्म अन्नद्रव्य याच्यातून भेटतात. बघा, मॅंगनीज आणि झिंक. ओके, हे अतिशय महत्वाचं आहे. मॅंकोजेब 75% WPU, the sold at trade name of Endophilium 45. recommended dose is 0.25%, that is 2.5 gram per kg of seed. 2.5 gram per liter of water. एका लिटर साठी आपण घेतो 2.5 ग्रॅम एका लिटर साठी. त्यानंतर बघा, कॉपर बेस्ड फंजिसाइड्स, ब्लिटॉक्स, बघा ट्रेड नेम आहे ब्लिटॉक्स, कॉपर ऑक्झिक्लोराइड 50% WP. त्यानंतर इकडे कोनिका आहे, दे कॉपर ऑक्झिक्लोराइड प्लस कॉपर ऑक्झिक्लोराइड 45% आहे, त्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराइड प्लस कॅसिकॅमायसिन आहे, की जे अँटीबायोटिक आहे, दोघांचं कॉम्बिनेशन करून फंजिसाइड आलेले आहे फॉर द कोनिका, फॉर द मॅनेजमेंट ऑफ द बॅक्टेरियल ब्लाइट डिसीज ऑफ द बॅक्टेरियल ब्लाइट ऑफ पॅडी. बॅक्टेरियल ब्लाइट ऑफ पॅडी साठी याचं रिकमेंडेशन आहे. सो कोनिका, सो कॉपर ऑक्झिक्लोराइड प्लस कासुकॅमायसिन. नेक्स्ट आहे बघा, स्प्रिंट फॉर द सीड ट्रीटमेंट. इफेक्टिव्ह सीड ट्रीटमेंट जर आपल्याला आताच्या कालावधीमध्ये जेव्हा आपण रिकमेंडेशन करतो, त्याच्यामध्ये हे महत्वाचं सीड ट्रीटमेंट फंजिसाइड आहे. बघा, WS फॉर्म्युलेशन आहे
the seed treatment, wettable powder for the seed treatment. WS म्हणजे काय, wettable powder for seed treatment. In that the sprint, carbendazim plus mancozeb, दोन फंजिसाइड याच्यामध्ये एकत्र आहेत आणि ते सीड ट्रीटमेंट साठी आपण वापरतो. स्प्रिंट फंजिसाइड इज द मोस्ट इफेक्टिव्हली यूज इन द पोटॅटोच्या सीड ट्रीटमेंट साठी याच्यामध्ये रिकमेंडेशन त्याचं आहे. सो इट कॅन बी यूज फॉर द ऍट द रेट ऑफ द 0.20 to 0.25% ऑफ द कॉन्सन्ट्रेशन. ओके, सो हियर बघा मोरचुदे, that is copper sulfate CuSO4 copper sulfate plus this one is the lime. This the fungicides या एकत्रित याला आपण फंजिसाइडला आपण काय म्हणतो, याचं सोल्युशन वॉटर मध्ये तयार केल्यानंतर काय म्हणतो याला, तर कॉपर सल्फेट प्लस लाइम इज कॉल्ड एज अ बोर्डॅक्स मिक्सचर. वी कॅन यूज बोर्डॅक्स मिक्सचर ऍट द रेट ऑफ 0.2 0.4 0.6 0.8 and 1% ऑफ कॉन्सन्ट्रेशन. 1% मध्ये आपण खूप कॉमनली याला वापरतो. नाउ वी मूव टू द चार्ट. बघा चार्ट अतिशय महत्वाचा आहे. आला तर प्रश्न याच्यातून एक प्रश्न येऊ शकतो. खूप महत्वाचा चार्ट आहे याच्यामध्ये आणि हा चार्ट कुठे आपल्याला बघायला मिळणार नाही असं चार्ट आहे बघा. सो H1 first बघा, this one is the group of fungicides and the mode of actions and the remarks बघा. So in that first the sulfur fungicides, first is that sulfur fungicides बघा. फर्स्ट दिलंय की सल्फर फंजिसाइड ऑन द बेसिस ऑफ केमिकल कंपोजिशन, these are the inorganic fungicide बघा. inorganic fungicides that in that first the sulfur fungicides बघा. सल्फर एक्झाम्पल आहे त्याचे फंजिसाइडचे एक्झाम्पल आहे सल्फर, elemental sulfur, wettable sulfur. Sulfur, elemental sulfur, wettable sulfurs are the sulfur compound fungicides. Sulfur compound fungicides, sulfur is reduced to the काय मोड ऑफ एक्शन, कसं काम करतं. फंजिसाइड आपण स्प्रे केल्यानंतर फंगिसाइड स्प्रे केल्यानंतर फंगसला कशा पद्धतीने मारतं त्याची मोड ऑफ एक्शन दिलेली बघा. सल्फर इज रिड्यूस टू S2S गॅस तयार करतं, विच इज टॉक्सिक टू इंटरफेअर विथ रेस्पिरेशन. रेस्पिरेशन साठी टॉक्सिक आहे, S2S तयार करतं आणि काय होतंय फंगस काय करते, किल होते. सल्फर इज रिड्यूस टू S2S विच इज टॉक्सिक अँड इंटरफेअर विथ द रेस्पिरेशन बघा. टॉक्सिक आहे अँड इंटरफेअर करतं फॉर द रेस्पिरेशन. फॉर रिमार्क बघा महत्वाचं आहे, इट इज यूज फॉर पावडरी मिल्ड्यू डिसीजेस, सर्टन रस्ट अँड लीफ ब्लाइट डिसीजेस. मोस्ट इम्पॉर्टंट वन इज त्याला बोल्ड केलेलं आहे बघा. सो पावडरी मिल्ड्यूच्या मॅनेजमेंटसाठी, भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी पावडरी मिल्ड्यूच्या नियंत्रणासाठी मोस्ट इफेक्टिव्ह फंजिसाइड आहे सल्फर फंजिसाइड. Not used in the cucurbitaceous vegetables. Okay, this is a phytotoxic to the cucurbites. Hence, not manage the powdery mildew of, not used in for the management of powdery mildew of cucurbites. Okay, so the powdery mildew च्या management साठी सल्फर फंजिसाइड आपण वापरतो सगळीकडेच. जिथे जिथे powdery mildew येईल तिथे आपल्याला काय वापरायचंय, सल्फर फंजिसाइड आहे, एक्सेप्शन cucurbites. Okay, now the second one is that copper compound fungicide, copper based fungicide or copper compound fungicides. कॉपर कंपाऊंड फंजिसाइड्स इन दॅट बघा. बोर्डॅक्स मिक्सचर मध्ये CuSO4 आहे, CuSO4 हेच. ब्रुगंडी मिक्सचर मध्ये पण त्याचे कॉपर सल्फेट आहे. चेस्टनट कंपाउंड्स they having the copper sulfate, the copper is there, so copper compound fungicide. Also the copper oxychloride COC आपण ज्याला म्हणतो copper oxychloride, the copper compound fungicides. The multi-side action in the causes the denaturation of the protein and enzyme, causes the denaturation of the proteins and enzymes. So the downy mildew, management of the downy mildew, management of bacterial blight diseases, management of anthracnose diseases is most effectively used. Okay, so the next next day in that inorganic fungicide, we can see the organic fungicides. Now inorganic fungicides मध्ये आपण तिसरं बघतो. inorganic fungicide मध्ये तिसरं we can see the first one is a sulfur fungicide, second is the copper based fungicides. Now we can see here the mercury fungicide. The mercury fungicide जे आहे, now this is the ban from agriculture, HgCl2 HgCl mercury chloride जे fungicides आहेत banned from agriculture uses. Also the metal toxicity, mode of action होती metal toxicity, effective fungicide and the bactericide होतं. Okay, so now the most important here the organic fungicides. In that first dithiocarbamate fungicide, that is organic sulfur are called as a dithiocarbamates. Organic sulfur ला काय म्हणतात, मगाशी होती inorganic sulfur, here the organic sulfur called as a dithiocarbamate fungicide. Okay, carbamate fungicide generally आपण त्याला म्हणतो carbamate fungicide, that is dithiocarbamates, that is organic sulfur fungicides. Okay, so त्याच्यामध्ये क्लासिफिकेशन झालं बघा. डायथिओकार्बमेट्स आर क्लासिफाइड इनटू द मोनोअल्किल डायथिओकार्बमेट्स
and the second one dialkyl dithiocarbamates. Second आहे बघा dialkyl dithiocarbamates. The first one is the monoalkyl dithiocarbamates. Examples आहे Zynab, trade name आहे बघा in bracket Dithen Z78, Manab, Mancozeb, Dithenium 45, Vapum, Napum. Okay, they contain Mancozeb, king of fungicide, zinc and manganese and zinc त्याच्यामध्ये असतं Mancozeb. Okay, so monoalkyl dithiocarbamates. Example, Mancozeb is the dash type of example. Mancozeb is monoalkyl dithiocarbamates. Example. Okay, they are organic type of sulfur. Dithiocarbamates type आहे monoalkyl dithiocarbamates. Now the dialkyl dithiocarbamates मध्ये बघा dialkyl dithiocarbamates मध्ये पण महत्त्वाचं फंजिसाइड्स येतं. त्याच्यामध्ये महत्त्वाचं फंजिसाइड आहे थायरम. Also महत्त्वाचं फंजिसाइड आहे झायरम and फर्बम. बघा थायरम, झायरम, फर्बम are under the dithiocarbamate fungicide. Diallyl dithiocarbamates fungicide. So the diallyl dithiocarbamates, thyrum, xyrum, furbum. Okay, mode of action. What is the mode of action of that particular fungicide? Causes the denaturation. Causes the denaturation of the proteins and enzyme by reaction with the sulfihydryl group. Sulfihydryl group बरोबर रिएक्शन होतो आणि फंगसला मारतो. So seed treatment बघा हे जे फंजिसाइड्स आहे बघा बऱ्यापैकी M45 जे आहे, M45 आहे, त्यानंतर मॅनेब आहे, झायनेब आहे, धायरम आहे. These are basically a seed protectant fungicides. Seedला प्रोटेक्ट करतात. We can use for the leaf spot diseases, leaf blight diseases, fruit rot diseases of the vegetable. Leaf spot, leaf blight diseases, fruit rot diseases, and seed treatment fungicides. They are the use. Okay, so the dithiocarbamates having the two types. Monoalkyl dithiocarbamates. Example आहे महत्त्वाचं Mancozeb. Diallyl dithiocarbamates. Example आहे महत्त्वाचं Thyrum. Okay, so very most important here. Next बघा next आहे second in that particular organic fungicide. Second आहे बघा, second one is that first. Okay, second is that heterocyclic nitrogenous compound. Now the heterocyclic nitrogenous compound in that captan captafol gliadin sulfate. Captan captafol gliadin sulfate are the heterocyclic nitrogenous compound. Inactivates the enzyme through the interaction with the NH2 group. बघा जो अमाइड ग्रुप आहे त्याच्यावरती आणि एसएच ग्रुप वरती काय करतो, अटॅक करतो फंगसचा. इनएक्टिवेट्स द एन्झाइम इनएक्टिवेट करतो फंगसचे आणि त्याला किल करतो. सो लीफ स्पॉट, लीफ ब्लाइट अँड फ्रूट रॉट साठी आपण ते वापरतो हेटेरोसायक्लिक नायट्रोजनस कंपाऊंड. मोस्ट इम्पॉर्टंट एक्झाम्पल हिअर द कॅप्टन. बघा कॅप्टन आहे कॅप्टॅप 50% WP. सो ट्रेड नेम आहे कॅप्टॅप 50% WP and the chemical name is that captan is a heterocyclic nitrogenous compound which is called as a बघा त्याला काय म्हणतात, किटलसन्स किलर्स डेव्हलप बाय दी किटलसन शास्त्रज्ञांनी कॅप्टन फंजिसाइड शोधलं हेटेरोसायक्लिक नायट्रोजनस कंपाऊंड. ओके, सो इन दॅट ऑक्झॅथिन, थर्ड वन ऑक्झॅथिलीन कंपाऊंड्स, कार्बोक्सिन, ऑक्झिकार्बोक्सिन हे पण अतिशय महत्त्वाचे. मगाशीच सांगितलं की कार्बोक्सिन इज सोल्ड ॲज अ ट्रेड नेम विटावॅक्स, ऑक्झिकार्बोक्सिन सोल्ड ॲज अ प्लांट वॅक्स. Carboxin is used against the smut diseases. Oxycarboxin is used against the rust diseases. So the oxyethylene compounds are the effective against the smut and rust diseases. Smut and rust ला management करण्यासाठी आपण oxycarboxin आणि carboxin वापरतो. So the carboxin for the Vitavax for the smut diseases, carboxin plant wax for the rust diseases. So succinate dehydrogenase inhibitors are the mode of action. Okay, next is benzimidazoles. The fourth one is that benzimidazoles. Benomil बघा हे बॅन झालंय, बेनोमिल, बेनलेट बॅन झालंय. कार्बन डेन्झिम बघा नेक्स्ट आहे कार्बन डेन्झिम. महत्वाचं सगळ्यात बेन्झिमिडाझोल्स मध्ये असणारं महत्वाचं केमिकल्स की आपल्याला जे महत्वाचं आहे कार्बन डेन्झिम. बघा ट्रेड नेम आहे 22 स्टेन झूम. ओके, बेन्झिमिडाझोल टाइप ऑफ फंजिसाइड्स. एक्झाम्पल कार्बन डेन्झिम, बेन्झिमिडाझोल्स, कार्बन डेन्झिम. बे त्याच्यात बघा कार्बन डेन्झिम मधला बी येतो, त्याच्यामध्ये पण बीएन येतो, बीएन त्याच्यावरून ध्यानात ठेवू शकतो आपण. बेन्झिमिडाझोल, कार्बन डेन्झिम, कार्बन डेन्झिम, बेन्झिमिडाझोल. So inhibits the mitosis, cell division by inhibiting a spindle formation. बघा स्पिंडल्स फॉर्मेशन जेव्हा होतं मायटोसिसच्या वेळेस, स्पिंडल्स फॉर्मेशन होतं बघा मायटोसिसच्या वेळेस स्पिंडल फॉर्मेशन जे होतं ते स्पिंडल्स फॉर्मेशन त्याच्यामध्ये होऊन देत नाही, इनहिबिट करतं मायटोसिसच्या वेळेस. कशाला, तर सेल डिव्हिजन इनहिबिट करतं. एका सेल पासून दुसरी सेल तयार होताना जेव्हा मायटोसिस होतंय त्या मायटोसिसची जेव्हा स्पिंडल फॉर्मेशन स्टेज होती, प्रोफेज, मेटाफेज, एनाफेज, टेलोफेज आपण जे बघतो त्याच्यामध्ये स्पिंडल फायबर प्रोडक्शन जे होतं त्याला इनहिबिट करण्याचं काम करतंय तर आपलं कार्बन डेन्झिम करतंय. दॅट इज दी 22, दॅट इज दी benzimidazoles. Okay, the benzimidazole group of fungicides, they having the inhibit with the mitosis spindle fiber formation. They can be effectively used against the powdery mildew,
They can be effectively used against the powdery mildew diseases, scab of apple, brown rot of apple, stone fruit rot of rice. Okay, so the scab of apple, brown rot of stone fruit rot, powdery mildew against आपण carbon enzyme वापरतो. Sterol biosynthesis inhibitor. Next one, very important fungicides. Group of fungicides, very important group of fungicides. Triazole biosynthesis inhibitor. बघा, sterol biosynthesis inhibitor. Sterol biosynthesis inhibitors is also called as triazole group of fungicides. Triazole group of fungicide. Triazole group या फंजिसाइडचा. काय हा? तर झोल ग्रुप ध्यानात ठेवायचा. झोल, ZOLE. झोल म्हणजे काय? त्याला शेवटी झोल लागलेलं आहे. ओके, ज्याला झोल लागलेलं आहे शेवटी. बघा, तर हेक्साकोनाझोल, डायफेनकोनाझोल, प्रोपिकोनाझोल, डायफेनकोनाझोल, टेबुकोनाझोल. हेक्साकोनाझोल कॉन्टॅफ 5% EC, डायफेनकोनाझोल. ओके, प्रोपिकोनाझोल टिल 25% EC, डायफेनकोनाझोल. परत आलंय टेबुकोनाझोल, पेनकोनाझोल, टेबुकोनाझोल, कस्टुडिया, हेडलाइन याची फंजिसाइड्स आहेत. त्याच्यामध्ये काय दिस टेबुकोनाझोल नेटिव्ह. Okay, so tebuconazole folicular. These fungicides are the triazole group of fungicides. Triazole group of fungicides, they are having a mode of action as melanin biosynthesis inhibitor. What is mean by melanin? आणि एक मिनिटामध्ये सांगतो. बघा, आपण महत्वाचा फंजिसाइडचा ग्रुप बघतोय. स्टेरॉल बायोसिंथेसिस इनिबिटर्स. एक्झाम्पल आहेत हेक्साकोनाझोल, डायफेनकोनाझोल, पेनकोनाझोल, प्रोपिकोनाझोल्स, टेबुकोनाझोल्स are the examples of triazole group of fungicide, that is a sterol biosynthesis inhibitors. मग बघा, मोड ऑफ ऍक्शन सांगते मेलॅनिन बायोसिंथेसिस इनिबिटर. मेलॅनिन बायोसिंथेसिस इनिबिटर म्हणजे जे मेलॅनिन तयार होतं फंगस मध्ये त्याला इनिबिट करण्याचं काम करतं. मेलॅनिन जे तयार होतं फंगस मध्ये त्याला इनिबिट करण्याचं काम करतं, त्याला मारून टाकण्याचं काम करतं. कोण? तर ट्रायझोल ग्रुप ऑफ फंजिसाइड. आता हे मेलॅनिन पिगमेंट काय करतं? बघा, मोड ऑफ ऍक्शन आहे मेलॅनिन मोड ऑफ ऍक्शन आहे बघा, मेलॅनिन pigment present in the aprothurium of the dark color fungi, biosynthesis inhibitor. इनिबिट करते, मेलॅनिनला इनिबिट करते, मेलॅनिनला मारून टाकते. बघा, इफेक्टिव्हली यूज अगेन्स्ट द लिम्फ स्पॉट, ब्लाइट, पावडर मिल्ड्यू डिसीजेस, रस्ट डिसीजेस, स्मट डिसीजेस. बघा का ट्रायझोल ग्रुप ऑफ फंजिसाइड नाउ डेज आर द व्हेरी इफेक्टिव्ह. आताच्या सध्याच्या कालावधीमध्ये खूप इफेक्टिव्ह फंजिसाइड्स आपण ज्याला म्हणून ओळखतो ट्रायझोल ग्रुप ऑफ फंजिसाइड. का ते इफेक्टिव्ह आहे? बघा की ज्या डार्क कलर फंजा आहेत, डार्क कलर फंजा म्हणजे ज्या डार्क कलरच्या फंजा आहेत त्यांच्या ज्या सेल वॉल मध्ये जर आपण बघितलं, ही फंगस आहे सपोज, आणि याच्या सेल वॉल मध्ये जर बघितलं फंगस सेल वॉल कंटेनिंग कायटिन, ऑल ऑफ यू नो दॅट अबाउट दॅट. बिसाइड दॅट अजून पण त्याच्यामध्ये काय बघा, फंगसचे सेल जेव्हा पानाला, हे जे पान आहे, पानाला जेव्हा फंगस अटॅच होतं, फंगसचं जेव्हा अटॅचमेंट आपल्या फंगसचं जेव्हा अटॅचमेंट होतं, अटॅचमेंट झालं बघा फंगसचं इथं पानाला. ओके, अटॅचमेंट झालं. अटॅचमेंट झाल्यानंतर हा फंगस काय होणार? अटॅच झाला. अटॅचमेंट झाल्यानंतर तो जर्म ट्यूब प्रोड्यूस करतो. पहिल्यांदा काय तयार करतो? तो जर्म ट्यूब प्रोड्यूस करतो, जर्मिनेशन करतो त्याचं स्वतःचं. आणि आता त्याला आतमध्ये जायचंय, फंगसच्या आतमध्ये जायचंय, म्हणून आतमध्ये जाण्यासाठी तो स्पेशल ऑर्गन डेव्हलप करतो. स्पेशल ऑर्गन वी कॅन कॉल इट ऍज अ ऍप्रोसोरियम. कशासाठी ऍप्रोसोरियम डेव्हलप करतो? फंगसचं हे जे जर्म ट्यूब प्रोड्यूस झालंय त्याचंच एक स्पेशल ब्रांच निघते, एक स्पेशल ब्रांच निघते. तिचं काय फंक्शन आहे? पेनेट्रेशन इनटू द होस्ट. पेनेट्रेशन पेग निघते, त्याची एक फांदी निघते त्या फंगसची. ती काय करते? आतमध्ये जाते. कुठं? इपिडर्मिसच्या खाली मध्ये जायचंय त्याला, इपिडर्मिसच्या आतमध्ये जायचंय. सो ऍप्रोसोरियम, द ऑर्गन ऑफ पेनेट्रेशन इन फंजाय. Organ of penetration in fungi. What is mean by penetration? Penetration is entry of the pathogen inside the host. Host मध्ये pathogen जेव्हा एंटर करतोय त्याला आपण म्हणतो entry. That is a penetration in the penetration of the fungi inside the host, and the penetration organ of the fungi is aprosorium. What is mean by aprosorium? Aprosorium is the organ of penetration in fungi. Very most important. So आता जे कलर फंजा आहेत, कलर फंजा जे आहेत, कलर्ड फंजा आहेत, जे आपल्याला मायक्रोस्कोप खाली बघितल्यानंतर कलर दिसतात, ते कलर जे फंजा आहेत त्यांच्या आता हा जर्म ट्यूब काय झाला? ऍप्रोसोरियम झाला आणि तो आतमध्ये गेला. बघा, आतमध्ये गेल्यानंतर काय आहे? आतमध्ये गेल्यानंतर तो सेलमध्ये जाणार आहे, सेलमधून न्यूट्रिएंट येणार आहे. ओके, इंटरसेल्युलर ग्रोथ झाला मायसिलियम, आणि आतमध्ये गेला, सेलमध्ये गेल्यानंतर तिथं डंबेल शेप ग्लोब्युलो होस्टेरिया तो प्रोड्यूस करतो. व्हॉट इज मीन बाय होस्टोरियम? Hostoриum is the organ of absorption of the food material. What is the mode of nutrition in fungi? Mode of nutrition in fungi is absorption type of mode of nutrition.
that is fungi absorb the food material with the help of from the cell with the help of hostorium. It is special organ which is produced from the mycelium. mycelium पासून स्पेशल ऑर्गन निघतो ते त्याच्यापासून फंगस काही सेल मधून न्यूट्रिएंट घेतो, त्याला म्हणतो आपण ऍब्सॉर्प्शन ऑफ द फूड मटेरियल. ऍब्सॉर्प्शन ऑफ फूड मटेरियल बाय मीन्स ऑफ दी होस्टोरियम. होस्टोरियम इज अ स्पेशल ऑर्गन. बघा हे सगळं होणार आहे, त्याच्यानंतर इन्फेक्शन होणार आहे, एस्टॅब्लिशमेंट होणार आहे पॅथोजनचं. त्याच्या अगोदर आपल्याला फंगस साइडचा वापर करून फंगसला मारून टाकायचंय. कसं तर बघा फंगस अटॅच झाला, फंगस अटॅच झाला, फंगस काय आहे इथं बघा फंगस अटॅच झाला, अटॅच झाल्यानंतर तो जर्मिनेशन करणार आहे म्हणजे जर्म ट्यूब प्रोड्यूस करणार आहे आणि आता त्या जर्म ट्यूबचं फॉर्मेशन होणार आहे अप्रोसोरियम मध्ये. अप्रोसोरियम म्हणजे काय, त्याला आतमध्ये जायचं, असं तसं नाही जाणार आहे. सो फंजाय आर ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स. फंगस कसं आहे ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स. ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स. व्हॉट आर द एक्झाम्पल्स ऑफ ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स? फंगस आर ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स व्हाईल बॅक्टेरिया व्हायरसेस आर द पॅसिव्ह इन्व्हेडर्स. त्यांना दुसऱ्याची गरज लागते आतमध्ये जाण्यासाठी. पॅसिव्ह इन्व्हेडर्स आहे. स्टोमॅटा ओपन झाल्यानंतरच ते आतमध्ये जाऊ शकतात. लेंटिसल्स ओपन झाले त्याच्यातून लेंटिसल्स मधून गेले, वुंड झालं, जखमा झाल्या त्याच्यातून ते आतमध्ये गेलं. इन्सेक्टने कॉज केलं, थोडंसं ओपन केलं आणि मग आतमध्ये गेला. सो द बॅक्टेरिया अँड द व्हायरसेस आर द पॅसिव्ह इन्व्हेडर्स व्हाईल द फंजाय आर द ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स. व्हॉट इज मीन बाय ऍक्टिव्ह इन्व्हेडर्स? ते स्वतःमध्ये अशी ताकद तयार आहे त्यांच्यामध्ये की तो आतमध्ये जाऊ शकतो, पेनेट्रेट करतो. कसं जातो तर फंगसच्या सेल वॉल मध्ये बघा, सेल वॉल मध्ये फंगसच्या सेल मध्ये इथं ते मेलॅनिन नावाचं पिगमेंट आहे. काय आहे? मेलॅनिन. डार्क कलर ज्या फंगस आहे त्यांच्या सेल वॉल मध्ये मेलॅनिन नावाचं पिगमेंट आहे आणि या मेलॅनिन नावाच्या पिगमेंट मध्ये मुळे फंगस मध्ये त्या अप्रोसोरियम मध्ये प्रेशर क्रिएट होतो. बघा प्रेशर क्रिएट होतो. प्रेशर क्रिएट झाला तर इपिडर्मिस मधून आतमध्ये जाणार आहे फंगसच्या सेल मध्ये, त्याला आतमध्ये जायचंय. तर आतमध्ये जाताना तो काय करतो, मेलॅनिन नावाचं पिगमेंट त्याच्या सेल वॉल मध्ये, हे मेलॅनिन नावाचं पिगमेंट हे डार्क कलरचं पिगमेंट आहे आणि ते काय करतं इतका प्रेशर वाढवतो. प्रेशर इज इंक्रीजेस विच इज 14 टाइम्स 40 पटीने जास्त आहे. 14 टाइम्स ग्रेटर दॅन अ टिपिकल कार टायर. जास्त कसं आहे जास्त आहे. 40 टाइम्स ग्रेटर दॅन द टिपिकल कार टायर. कार टायर मध्ये जेवढा प्रेशर आहे, एका कारच्या टायर मध्ये जेवढा प्रेशर आहे त्याच्यापेक्षा 40 पटीने जास्त प्रेशर त्या फंगसच्या सेल वॉल मध्ये तयार करण्याचं काम करतं कोण? मेलॅनिन नावाचं पिगमेंट. आणि फंगस इझिली पेनेट्रेट होतो कुठं? त्या सेल मध्ये. ओके, सो द मेलॅनिनचं फंक्शन कळलं तुम्हाला की मेलॅनिन इज द डार्क कलर पिगमेंट विच इज द इन्क्रीजिंग द प्रेशर इनसाइड द फंगस. प्रेशर वाढवतो त्या आणि अप्रोसोरियमचा प्रेशर वाढवतो आणि आतमध्ये जाण्यासाठी मदत करतात. आता बघा हे जे फंजिसाइड्स आहेत, आपण फंजिसाइड कडे येऊया. फंजिसाइड्स आहे हे सर्व. तर हे जे फंजिसाइड आहे ट्रायझोल ग्रुप ऑफ फंजिसाइड्स दॅट इज दे आर इनिबिटिंग द मेलॅनिन बायोसिंथेसिस इनिबिटर्स. म्हणजे फंगसचं जे मेलॅनिन तयार होणार आहे त्या मेलॅनिनलाच मारून टाकायचं काम करतं. मेलॅनिन मारून टाकलं म्हणजे प्रेशर क्रिएट होणार नाही. प्रेशर क्रिएट नाही झाला म्हणजे फंगस आतमध्ये जाणार नाहीये. सो द स्टेरॉल बायोसिंथेसिस इनिबिटर्स एक्झाम्पल हेक्साकोनाझोल, प्रोपिकोनाझोल, डायफेनकोनाझोल, पेनकोनाझोल and tebuconazole. Okay, so melanin biosynthesis inhibitors, pigment present in the petrosodium dark color pigment which is the inhibited by the fungicides like triazole group of fungicides, that is sterol biosynthesis inhibitors. So it can be effectively used for the leaf spot, leaf blight, powder mildew, rust diseases, smut diseases. Okay, now next one. Okay, next day. So next one is the strobilurin group of fungicides. Next is that strobilurin group of fungicides. Strobilurin group of fungicides, that quinone oxidizing agent, the newest most important isolated from. बघा आताकडील कालावधीमध्ये 1992 ला याला शोधलं गेलं. 1992 ला या फंजिसाइडला शोधलं गेलं. These are the strobilurin group of fungicide. याच्यावरती हिरवा ट्रायंगल असतो बघा, हिरवा. So these fungicides are isolated from the wood rotted mushroom fungi. बघा मशरूम पासून तो आयसोलेट केला जातो, मशरूम पासून सिंथेसाइज केला जातो. स्ट्रोबिलुरस टेनेसिलस नावाच्या मशरूम पासून हे आयसोलेट केले जातात हे फंजिसाइड्स. सो दिस फंजिसाइड्स एक्झाम्पल्स आर अझोक्झिस्ट्रोबिन, ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन, पायरॅक्लोस्ट्रोबिन. बघा अझोक्झिस्ट्रोबिन अमिस्टार मध्ये येते, अमिस्टार टॉप मध्ये अझोक्झिस्ट्रोबिन आपल्याला बघायला भेटतं. ट्रायफ्लोक्झिस्ट्रोबिन आर देअर. पायरॅक्लोस्ट्रोबिन हेडलाईन मध्ये आपल्याला बघायला भेटतं पायरॅक्लोस्ट्रोबिन. सो दे हॅव्हिंग मोड ऑफ ऍक्शन ब्लॉक इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट ऍट द क्विनोल ऑक्सिडायझिंग साइट, प्रिव्हेंट द एटीपी सिंथेसिस. एटीपी सिंथेसिस होऊ देत नाही. इंटरफेअर विथ द रेस्पिरेशन, दॅट इज द एनर्जी प्रोडक्शन. एनर्जी प्रोडक्शन होत नाही बिकॉज द रेस्पिरेशनच होत नाही. रेस्पिरेशन होत नाही म्हणजे एनर्जी प्रोडक्शन होत नाही. दे इंटरफेअर विथ द प्रिव्हेंट द एटीपी सिंथेसिस विथ द हेल्प ऑफ देअर मोड ऑफ ऍक्शन. सो ब्लॉक द इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट ऍट द क्विनोल ऑक्सिडायझिंग साइट. The
prevent the ATP synthesis and they interfere with the respiration. That is interfere with the respiration. That is the energy production is stopped. So effective against the most fungal diseases. खूप मोठ्या फंगल डिसीज साठी आपण वापरतो बघा. एमिस्टार सगळीकडे चालतं. एमिस्टार टॉप आपण वापरतो. सो ऑर्गेनिमर्क्युरियल फंजिसाइड. नेक्स्ट वन इज दॅट. नेक्स्ट बघा ऑर्गॅनोमर्क्युरियल फंजिसाइड्स. नेक्स्ट आहे बघा ऑर्गॅनोफॉस्फरस फंजिसाइड. मर्क्युरियल नाही, फंजिसाइड्स. ऑर्गॅनोफॉस्फरस फंजिसाइड्स. ऑर्गॅनोफॉस्फरस फंजिसाइड. एक्झाम्पल examples. So organophosphorus fungicides examples. Phosphatyl al, hinosan, kitazine. बघा phosphatyl al is anti-humicide fungicide. Metalaxyl is anti-humicide fungicide. Most effective against the downy mildew diseases. Downy mildew च्या मॅनेजमेंट साठी आपण कोणतं वापरतो फंजिसाइड? phosphatyl al, which is the organophosphorus fungicide, having a mode of action which inhibits the chitin biosynthesis. बघा chitin biosynthesis in the cell wall, cellulose biosynthesis inhibitors, chitin biosynthesis inhibitor, downy mildew, plant path, downy mildew fungi. Acelaline is the next fungicide with having the metalaxyls, furalaxyls, which are effective against the damping of diseases caused by Pythium, Phytophthora diseases, which are damping of diseases which caused by Pythium, Phytophthora diseases like Phytophthora blight diseases, and the downy mildew diseases are most effectively managed with the help of metalaxyl and furalaxyl, which is the fungicide group of fungicide. Name of the group of fungicide is the acelaline. The example of fungicide is the metalaxyl and furalaxyl. Disrupt the fungal nuclear RNA synthesis. So use against the downy mildew. Use against the mastigomycetes fungus. बघा mastigomycotina सबडिव्हिजन मधले जे फंगस आहे, मायकोटिना डिव्हिजन मधले जे फंगस आहे, ओमायसेट्स आपण ज्याला म्हणतो, ओमायसेट्स, त्यांच्या अगेन्स्ट metalaxyl is the most effective. So Pythium, Phytophthora, albugo we can use for the management of that particular diseases. So next one is that Bordeaux mixture. Next बघा Bordeaux mixture, copper based fungicide आहे, copper sulfate preparation. Bordeaux mixture आपण Bordeaux mixture बघतो 1882 1882 साली मिलर डेट, PMA मिलर डेट, सायंटिस्टचं नाव आहे बघा PMA मिलर डेट. मिलर डेट या शास्त्रज्ञांनी काय केलं? मिलर डेट, तो शास्त्रज्ञ आहे मिलर डेट, या शास्त्रज्ञांनी ऍक्सिडेंटली डिस्कवर केलं. ऍक्सिडेंटली तो असा फिरत होता शेतामधून, फिरता फिरता त्याला काय दिसलं की एका फार्मरनी तिथं काहीतरी टाकलंय, आणि ते टाकल्यामुळे काय झालं की त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा तो रोग आला नाही. त्या कालावधीमध्ये 1878 साली खूप मोठ्या प्रमाणामध्ये युरोपमध्ये डाउनी मिल्ड्यू रोगाचा प्रादुर्भाव झाला होता बिकॉज ऑफ प्लाझ्मोपॅरा विटिकोला. The Plasmopara viticola causing a downy mildew of grape in year 1878. It is an epidemic form. Epidemic form मध्ये तो युरोपमध्ये होता. त्यावेळेस असाच सायंटिस्ट PMA मिलर शेतामध्ये फिरत असताना ऍक्सिडेंटली त्यानं काय केलं, त्यानं बघितलं की फार्मर्सनी तिथं काहीतरी टाकलेलं होतं, आणि ते टाकलेलं त्यानं ते त्याच्या फील्ड इन विट्रो दॅट इज लॅबोरेटरी कंडिशन मध्ये आणलं आणि वेगवेगळ्या टेस्ट केल्या, त्याचं फॉर्म्युलेशन बनवलं. बनवल्यानंतर त्यानं त्याच्यावरती वर्क केला, आणि त्याचं वर्क 1885 ला त्याचं वर्क ते प्रसारित झालं, रिसर्च प्रसारित झाला, आणि बोर्डॅक्स मिक्सरचा शोध लागला. बघा जर बोर्डॅक्स मिक्सरचा जो शोध आहे तो कोणी लावलाय तर PMA मिलर डेटने लावलाय. कोणत्या रोगाच्या अगेन्स्ट वापरलं होतं ते, तर प्लाझ्मोपॅरा विटिकोला कॉजिंग ए डाउनी मिल्ड्यू ऑफ ग्रेप. सो द इन 1882 मिलर डेट इन फ्रान्स मध्ये बोर्डॅक्स युनिव्हर्सिटी, बघा बोर्डॅक्स युनिव्हर्सिटी ऍक्सिडेंटली ऑब्झर्व्ड द इफिकेसी ऑफ द कॉपर सल्फेट अगेन्स्ट द डाउनी मिल्ड्यू ऑफ ग्रेप्स. Downy mildew of grape caused by Plasmopara viticola called as a Bordeaux mixture. Okay, so it contains 5 lbs of originally जे होतं त्याच्यामध्ये 5 lbs COF4, 5 lbs of lime, 50 gallon of water. So next is that Bordeaux mixture. Bordeaux paste is consists of the quantity of water. Quantity of water काय झाले, कमी केली आहे. 10% आपण ते वापरतो. 1 kg of copper sulfate, 1 kg of lime in 10 liters of water. That is 10 kg of the copper sulfate in 100 liter of water. We can call it the Bordeaux paste. Okay, पेस्ट मध्ये त्याचं वॉटरचं प्रमाण काय केलेलं आहे, कमी केलेलं आहे, त्याची काय तयार केली, पेस्ट तयार केलेली आहे. नेक्स्ट आहे बघा महत्वाचं आहे, हे पण अतिशय महत्वाचं आहे. सो इन दॅट चौबतिया पेस्ट इज डिस्कवर्ड इन द चौबतिया, बघा इन चौबतिया अल्मोरा डिस्ट्रिक्ट ऑफ उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश मध्ये अल्मोरिया डिस्ट्रिक्ट मध्ये बघा चौबतिया या ठिकाणी कुठं, तर गव्हर्नमेंट फ्रूट रिसर्च स्टेशन अल्मोरा, चौबतिया
इन अल्मोरा डिस्ट्रिक्ट ऑफ उत्तर प्रदेशमध्ये चौबत्ती या ठिकाणचं गव्हर्नमेंटचं फ्रूट रिसर्च स्टेशन मध्ये ते डेव्हलप झालं. चौबत्ती पेस्ट इज अनदर वुंड ड्रेसिंग फंजिसाइड डेव्हलप बाय द सिंग इन 1942. सिंगनं डेव्हलप केलंय. इट युजली प्रिपेअर्ड अ ग्लास कंटेनर or the China water pot by mixing 100 kg of copper sulfate, 100 gram of red lead. 800 ग्रॅम काय? 800 ग्रॅम कॉपर कार्बोनेट आणि रेड लीड घेतलंय. किती घेतलं ते रेड लीड? तर 800 ग्रॅम रेड लीड in a liter of raw linseed or linolene. बघा 1 लिटर काय घेतलंय? लिनसीड ऑइल. याला काय म्हणायचंय? तर चौबत्ती पेस्ट म्हणायचंय. 100 ग्रॅम ऑफ कॉपर कार्बोनेट, 100 ग्रॅम ऑफ रेड लीड and 1 liter of linseed oil. This preparation, the solution is called as चौबत्ती paste, which is developed in government fruit research station Almora district, Chaubattiya, and called as a Chaubattiya paste. So the 100 gram of copper carbonate, 100 gram of lead and 1 liter of linseed oil. So now we can stop here. So in this lecture we are discussing about the fungicides. What is mean by fungicides? How the word fungicide is originated. We can discuss about the fungistat. We're discussing about the antisporulant. We also discussing the classification of fungicide on the basis of mode of action, on the basis of general purpose uses, on the basis of the chemical compositions, and we already also discussed the Bordeaux paste, Bordeaux mixture, and the Chaubattiya paste. So okay, thank you. We can stop here for today.